मुंबईकर इले पोचले मुंबईकर गावात पोचले. 27 तासाचा प्रवास झाला. 28 तासाचा प्रवास करून इले बाई साहेब. टोपलीतून घेऊन जातात गणपती. त्यांची गाडी रात्री 1 वाजता बंद पडली. त्याच्यानंतर परत आता हातकंब्या जवळपास 5 ते 6 तास थांबलेली. गणपती बाप्पा एक नंबर. मंदार दरवर्षी येतो गावाला, कारण त्याला गणपती बाप्पांची भरपूर आवड आहे आणि गावाला यायचं म्हटलं तर एका पायावर रेडी असतो नेहमी, आणि गणपतीसाठी यायचं म्हटल्यावर तर एकदम खुशच असतो. तर आता तुम्ही त्याचे एक्सप्रेशन बघालच, भरपूर खुश आहे. तर तो काल संध्याकाळी निघालेला आणि आता पोचेल थोड्या वेळात. तर आता मी त्याची वाट बघतोय. इकडे तरळा बसस्टँड आहे मागे आणि गर्दी वगैरे काहीच नाही आहे एवढी, नॉर्मल. फक्त 1 ते 2 बसेस येऊन गेला. एक कोल्हापूर वेंगुर्ला होती आणि दुसरी राजापूर सावंतवाडी होती. एवढे काही गर्दी नाही आहे नॉर्मली. फक्त आता मी हायवेने आलो तर त्यावेळी ट्रॅव्हल्स वगैरे चालू होत्या. प्रायव्हेट वाहने त्वरित बाहेर घ्या अनाऊन्समेंट झाले. तर मी 2 व्हीलर आणलेत. बघूया तिकडे 4 व्हीलर 1-2 लावलेले आहेत पार्किंगला, त्याच्यामुळे कदाचित अनाऊन्समेंट केली असेल. रत्नागिरी सावंतवाडी बस आलेली आहे आणि आमचे मंदार शेठ पण आलेले आहेत. दिसत तर नाही आहे कुठे. आय चला शेठ, चला. तर फायनली मंदार शेठ आलेले आहेत. कसं झालं प्रवास? होतो एक नंबर. चांगलं होतं. ठीक आहे, आता एकदा गावावर त्यानंतर काय वाटणार नाही. फायनली मंदार शेठ आलेले आहेत सावंतवाडी रत्नागिरी. कसं झालं प्रवास? प्रवास चांगला झाला. एक नंबर झाला प्रवास. रस्ता कसं होतं? रस्ता जरा खराब रस्ता, त्याच्यामुळे थोडी उशीर झाला यावी. ओके ओके ठीक आहे. तर आता आम्ही इकडून शिरगावला जातलो आणि मध्ये एक ओंबळमध्ये काम मात्र काम करून आम्ही पुढे जातलो. ट्रॅफिक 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 कोल्हापूरवरून येणाऱ्या गाड्यांचा इथे जरा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आता मोठ्या गाड्या आहेत. आणि आत्ताची ही बस जस्ट मंदार आला तो 10 ट्रक पुढे अडकलेला आहे. बटन बसलो नाही काय रे, कांदेच केल्या. त्यांना 2 व्हीलर पुरती जागा मिळाली. तर आता मी इकडून विजयदुर्ग रोडने ओंबळ मार्गे शिरगावला जाणार. नांदगावमध्ये पेट्रोल संपलेलं म्हणून इकडे आलेलो. काय आता बस 7 दिवस सुट्टी भेटली, वसूल करून घ्यायची. सगळ्यांची दळूची नाटककारांची, जे जे ना आले ते यो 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 सेम डायलॉग. यो यो सेम डायलॉग. जे जे यावी गणपतीला नाही आले आहेत त्यांची मी अशी जळवतलंय, अशी जळवतलंय, ओछ्यातनं धूर निघतलं त्यांच्या. आता थांबलोय. आता आम्ही आता ड्रायव्हर चेंज झालाय. मगाशी मी गाडी घेतली, आता मंदार नाटळकर गाडी चालवणार आहे. चला मंदार शेठ गाडी घ्या. एडिट किती टाइम लागतो एडिट करायला? एडिट करायला जास्त वेळ लागत नाही. ओके चल, ही बॅग माझ्याकडे. आणि आता शेठ गाडी चालवत आहेत. येत ना चालूक? खास गावी गाडी चालूक मिळताना म्हणून हे गावात येतात, होय ना? मुंबईत पण मिळतात. अरे मुंबईकर तर चालवतच ना गाडी ती ॲक्टिवा.
अरे निघालेला किती वाजता? होय कोण? तू? मी निघालो आहे 5 वाजता. 5 वाजता निघालेला? काय बोलतो? मग नंतर काय काय थांबलास? अरे एका 3-4 पॅसेंजरने लेट केला. 3-4 नाही तर एवढंच पतलं असतं इकडे. हे होतं काय चेकिंग खारेपाटणला? कुठेच नाही, काहीच नाही. काहीच चेकिंग नाही, घाटात वगैरे पण नाही. कुठेच. पुढे गणपती बाप्पांची गाडी चाललेली आहे मॅक्स, आणि खड्डे असल्यामुळे जरा हळूहळू चालले आहेत गाड्या. हळू घ्या, ब्रेक लागत नाही तिचे, ब्रेक धडत नाही, अंतरच ठेव एवढा. नाही तर त्याला ठोकल्यावर ब्रेक लागायचो. आजपासून गणपती आणून चालू केलेली आहेत गावात, आणि आम्ही पण आमचा गणपती आज आणणार होतो, पण जरा अजून एक गणपती आणल्यामुळे जरा वेळ लागतो का. हळूहळू स्पीड ब्रेक. गणपती बाप्पा एक नंबर, एकदम सावकाश चाललेले असत. काही जण आज गणपती घेऊन जातात आणि काही जण उद्या सकाळी. ॲक्च्युली 8-8 दिवस आधी पण गणपती घेऊन जातात, कारण सजावट वगैरे पूर्ण करूची असतात, त्या रिलेटेड देखावे वगैरे बनवूचे असतात, डेकोरेशन. आम्ही गणपतीच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी गणपती आणतो. वाव, सही व्ह्यू. आता आपण गव्हाणे सोडले, आता आपण नादमध्ये आलोय आणि पुढे ओंबळमध्ये आपण थांबणार आहोत. इकडे एक काम आहे. काय? या नादचा कोणी नाद करायचा नाही. गाडी चालवा, आरामात गाडी चालवा. ह्याच्यापेक्षा ओंबळमध्ये टन असत रे. आता आम्ही ओंबळमध्ये आलोय आणि आता इकडे चौकशी करूया त्यांचं घर कुठे आहे ते. एक मिनिट, त्यांच्या थांबव. काका, मधुकर पवारांचं घर ना पुढे गेल्यावर खाल ना थाय ना आतमध्ये गाडी जाता. ओके, चला. कितवा घर हा? खालच्या बाजून गेलात ना, सांगते तिथं पण. ओके, चला. थैसर गाडी लावत. ओके. पवार काकांनी थोडंसं सामान होतं दिलेलं आणि पैसे होते दिलेले, तर ते आता आम्ही त्यांना देणार आहोत घरी जाऊन. किती लांब आहे ना? जवळच. हा, यावाला घर. भरपूर डेंजर उतार असा आहे. ओंबळचं उतार. या उतारला भरपूर गाडी हे होतात, चढत नाही वरती. तर मंदिराकडे काकाने पैसे दिल्याने होते आणि थोडासा एक स्वीट वगैरे होता, तर आता आम्ही देऊन पुढे चाललो. आता इथून आमचा शिरगाव साधारण एक 3-4 किलोमीटर असा. इकडनं रस्ते पण भारी असतात एकदम. मंदिर या रस्त्यावर गाडी चालू कसा वाटतं तुका? मजा येते एकदम. मंदिर पूर्ण मजा घेता. सॉलिड. हे बघा, अशी गाडी येतात झाप करून. भरपूर काळजी घ्यायची लागतात या रस्त्यात गाडी चालवताना. आणि इकडे बघा ग्रीनरी एकदम. आजोबा काहीतरी रान वगैरे घेऊन चालले आहेत बैलांका. सॉलिड.
तर एक चाकरमानी इलो गावाक मंदार. आता अजून एक रवले आहेत, म्हणजे 2 जण येतले आहेत, गणेश दादा आणि वहिनी. तर त्यांची बस सकाळी 7 वाजता घाटात होती, खेडच्या आसपास होती. आणि आता मगाशी जेव्हा फोन केलेला तेव्हा हातखंब्याच्या पुढे येलेली, एक साधारण 1-1.5 तास झालो. तर आता त्यांना पण आणूक जाऊचा शिरगावमध्ये. दुसरे चाकरमानी पण इले आहेत गणेश दादाने आता. तर त्यांचा ह्या होता ॲक्च्युली गाडी बंद पडलेली लक्झरी, तर त्यामुळे त्यांना एक वेगळ्या गाडीतून शिफ्ट केल्यानी आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या गाडीतून येतात. ते नांदगावमध्ये पोचली आहेत, एक साधारण 20 मिनिटात येतील. होय चल पुढे जाते. फुल गर्दी असा बाजारात आणि सगळेजण गणपती वगैरे घेऊन येतात. तर आता या ओमनीमधून पण गणपती बाप्पांची मूर्ती आणली जाता. मोरया चला. तर शिंदेवाडीतलं साठामाडीतच गणपती होतं मग आमच्या मित्रांचं. चल चल चल. सगळा ट्रॅफिक जाम झालेला गाडी वगैरे पार्क करून. आता आम्ही इकडेच गाडी लावतो. टेम्पो ट्रॅव्हलर असं सांगितलेली, बघूया आता. इकडे मस्त वेगळे असे माळे वगैरे पूर्ण लावलेले असतात शिरगाव बाजारपेठेत आणि पूर्ण अशी गर्दी असा. सगळे चाकरमानी वगैरे येतात. इकडे पार्किंग वगैरे पूर्ण. आणि हे असं आमचा शिरगाव बस स्टँड. आता बघूया थोड्याच वेळात येत बस. मग आता फायनली गणेश दादा नेली आहे. जवळपास आता 24 तासाचा प्रवास झालो आहे. अक्षरशः ते कालपासून गाडीमध्ये असत. त्यांची गाडी रात्री 1 वाजता बंद पडली. त्याच्यानंतर परत आता हातखंब्यात जवळपास 5 ते 6 तास थांबलेली. आता बघूया हीच गाडी आहे काय. मंदार वाट बघता त्यांची. या मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय. तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात वाटतं. अरे हा तेच ते तुमचं होय होय. चॅनल. हे धर इले वाटतं हीच गाडी. चावी घेतलास ना गाडीची. संध्याकाळी झालं की मी बघतो पाठी बाजूमध्ये बसते. नवीन व्हिडिओ आले. काय बॅग ठेवली तर चला. मुंबईकर इले पोचले. मुंबईकर गावात पोचले. किती तासाचा प्रवास झालो. 24 तास अधिकच. 24च्या अधिकच झाले. 3 ते 3 24 आणि हे आता किती 6 3 आणि 3 तास 27 तास. 27 तासाचा प्रवास झाला. 28 तास 28 तासाचा प्रवास करून इले बाई साहेब. गणेश दादा आणि वहिनी पण इलेली असतात. मंदार दुपारी इलो. भरपूर लेट झालो. 28 तासाचा प्रवास होतो पूर्ण. तर अजून एक माका एक गोष्ट सांगूची असा की हे जे गणपतीसाठी ज्यादा बसेस वगैरे सोडतात ना, तर त्यांनी जरा काळजी घ्यावा. कारण जे चाकरमानी गावाक येणारे असतात ते पूर्ण आपल्या गणपती सण साजरा करूसाठी येतात. तर त्यांना असो त्रास होता नाही. तब्बल दादा आणि वहिनी 3 ते 4 बसेस चेंज करत इले. बसेस निकामी होती, म्हणजे इंजिनचा प्रॉब्लेम होतो, सेंटर बोल्टचा प्रॉब्लेम होतो. 3 बसेस चेंज करत इले पूर्ण. त्याच्यानंतर परत आणि चेकिंग आणखीन कोविडची वगैरे. तर ह्या सर्व त्रासातून ते पूर्ण गणपतीसाठी खास म्हणून इले गावात. तर जे जास्त म्हणजे खाजगी गाडीवाले असतात तर त्यांनी काळजी घ्यावा की चांगली कंडिशनमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये गाडी असतात त्याच गाडीतून सोडा. उगाच प्रवासी भेटतात जास्त, तिकीट जास्त, तर म्हणून जास्त बसेस सोडू नको. तर मित्रांनो, ह्यो आमचं चाकरमानीचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो आमका नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमचा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.